नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वेद माझा चॅनलवर आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. MPSC, UPSC, PSI, STI, असिस्टंट CEO, बँकिंग, रेल्वे आणि RTO म्हणजे जिथे जिथे अंकगणित तिथे CSAT. म्हणूनच आपण CSAT ची वेबसिरीज सुरू केली आहे. वेद माझा चॅनलवर आपल्या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज लेक्चर 6 ची सुरुवात आपण बेसिक न्यूमरसी मधील महत्त्वाचा टॉपिक म्हणजे पर्सेंटेज अर्थात शेकडेवारीच्या पार्ट फर्स्ट पासून सुरुवात करणार आहोत. शेकडेवारीचे 2 पार्ट आपल्याला बघायला मिळतील. बेसिक न्यूमरसी मधील महत्त्व आपण जाणून आपण काही विषयांचे म्हणजे HCF, LCF, फ्रॅक्शन, ॲव्हरेज आणि आता पर्सेंटेज अशा क्रमाने आपण रिव्हिजन करत आलेलो आहोत. पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी. या लेक्चर मध्ये आपण प्री रिक्विजिट, कन्सेप्ट आणि काही एक्झाम्पलच्या साहाय्याने पर्सेंटेज समजून घेणार आहोत. कन्सेप्ट ऑफ पर्सेंटेज. तर पर्सेंटेज म्हणजे काय? पर्सेंटेज याचा जर आपण विभाग केला असता पर आणि सेंट म्हणजे पर म्हणजे प्रत्येकी आणि सेंट म्हणजे 100. पर्सेंट मीन्स आउट ऑफ 100 विच मीन्स डिवाइड बाय 100 असंही होतं. टू चेंज द फ्रॅक्शन टू द पर्सेंटेज, डिवाइड द न्यूमरेटर बाय द डिनॉमिनेटर अँड मल्टिप्लाय बाय 100 म्हणजे x चे पर्सेंट ऑफ y काढण्यासाठी x डिवायडेड बाय 100 इंटू y अशा पद्धतीने आपण काढू शकतो. हे आपण लहानपणापासूनच शिकत आलेलो आहोत. आपण काही पूर्व तयारीमध्ये एका आकृतीच्या सहाय्याने समजून घेऊया. इथे आपण एका वर्तुळाचे भाग करत गेलो. जेव्हा कोणताही भाग आपण पूर्ण भाग कन्सिडर करतो तेव्हा 100% होतो. त्यानंतर वर्तुळाचे 2 भाग केले तर 50-50 म्हणजे 50% 50% म्हणजे हाफ हाफ असे 2 भाग झाले. त्यानंतर समजा 3 भाग केले तर 1/3 1/3 म्हणजे 33% आपण त्या गोष्टीमध्ये बघितलं. त्यानंतर आपण जर एकाचा चतकोर भाग केला म्हणजे पाव पाव भाग केले तर 4 भाग केले तर 1/4 म्हणजे 25% बघू शकतो. अशा रीतीने 20% म्हणजे 5 भाग, 6 भाग केल्यानंतर 16.7%, 8 भाग केल्यानंतर 12.5%, 10 भाग केल्यानंतर 10% आणि 12 भाग केल्यानंतर 8.3% या रीतीने आपण पर्सेंटेजची संकल्पना समजून घेऊ शकतो. आता काही एक्झाम्पलच्या साहाय्याने आपण समजून घेऊया. एक्झाम्पल बेस्ड ऑन x percentage of y is equal to x/100 into y. आता हे एक्झाम्पल एकदम सोपं आहे. If 35% of a number is 112 then the number is. आता इथे आपल्याला x% of y is equal to x divided by 100 into y च्या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. 35% of a number म्हणजे 35% of y बरोबर 35/100 गुणिले y बरोबर 112 हे सरळ सरळ दिलेलं आहे. त्या अशा रीतीने y काढायचं असेल तर आपल्याला 112 गुणिले 100 आणि डिवायडेड बाय 35 केल्यानंतर आपण y ची व्हॅल्यू काढू शकतो. आता इथे 5 ने भाग जातो म्हणजे 20/5 100 आणि 7/5 35. मग त्याच्यानंतर 20 गुणिले 112/7 नंतर 7चा भाग गेल्यानंतर y इज इक्वल टू 320 म्हणजे 320 चे 35% बरोबर 112 असंही येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला क्वेश्चन विचारताना सोप्या पद्धतीने देखील विचारतील आणि अवघड पद्धतीने देखील विचारतील. तर आपल्याला ते समजून घेणं गरजेचं आहे. आता आपण MPSC 2013 मधील हा प्रश्न बघूया. एका परीक्षेमध्ये एकूण विद्यार्थ्यांच्या 35% विद्यार्थी हिंदी या विषयात अनुत्तीर्ण झाले म्हणजे नापास झाले. 45% विद्यार्थी इंग्रजी विषयात अनुत्तीर्ण झाले आणि 20% विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. तर त्या विद्यार्थ्यांचा शेकडा किती विद्यार्थी दोन्ही ह्याच्यात उत्तीर्ण झाले? आता हे आपण व्यवस्थितपणे बघितलं असता आपल्या लक्षात येईल. एकूण विद्यार्थी जर आपण 100 मानले म्हणजे हा एक वर्ग आहे, त्याच्यामध्ये एकूण विद्यार्थी संख्या 100 आहे. तर या दिलेल्या उदाहरणानुसार हिंदीमध्ये 35 जण अनुत्तीर्ण झाले, इंग्रजीमध्ये 45 जण अनुत्तीर्ण झाले आणि दोन्ही विषयांमध्ये 20 जण अनुत्तीर्ण झाले. आता टक्केवारीला आपण सिंपल नंबर फॉर्मॅटमध्ये तयार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळू शकते. म्हणूनच हे 20 जण जे अनुत्तीर्ण झाले ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये कॉमन आहेत म्हणून ते आपण एक सेपरेट लिहिले. त्यानंतर हिंदी विषयामध्ये 35 जण अनुत्तीर्ण झालेत तर 35 - 20 बरोबर फक्त हिंदी विषयामध्ये 15 जण अनुत्तीर्ण झाले आणि हिंदी आणि इंग्रजी विषयामध्ये 20 जण अनुत्तीर्ण झाले म्हणून 35 चे आपण 35 - 20 असे भाग केले. त्यानंतर इंग्रजी विषयामध्ये 45 जण अनुत्तीर्ण झाले आणि दोन्हीमध्ये म्हणून 20 म्हणून 45 - 20 बरोबर 25 विद्यार्थी जे फक्त इंग्लिश विषयामध्ये अनुत्तीर्ण झाले.
अशा रीतीने आपण एकूण उत्तीर्ण संख्या काढायच्या, म्हणून 100 पैकी हे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत, म्हणजे 15 अधिक 20 अधिक 25 हे विद्यार्थी आहेत हे अनुत्तीर्ण झालेले आहेत, आणि उत्तीर्ण विद्यार्थी यांच्या व्यतिरिक्त जे या वेन डायग्राम मध्ये या ठिकाणी जे विद्यार्थ्यांची संख्या लाय करेल त्या येथील विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले असणार. म्हणून 100 वजा ह्या सगळ्यांची अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या बरोबर 15 अधिक 20 अधिक 25 बरोबर 60, 100 वजा 60 बरोबर 40. अशा रीतीने आपण 40 विद्यार्थी उत्तीर्ण झाले हे आपण समजून घेऊ शकतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आले. त्यानंतर आपण पुढील उदाहरण समजून घेऊया. MPSC 2018 मधील हे उदाहरण आपण समजून घेऊया. जर A 60% ऑफ B आहे, म्हणजे B 40% ऑफ C आहे, C 20% ऑफ D आहे, तर 6D हे 20A च्या किती पर्सेंट असेल, अशा रीतीचे उदाहरण. A is equal to 60% of B, म्हणजे 60 divided by 100 into B. B is equal to 40% of C, म्हणजे 40 divided by 100 into C. तर C is equal to 20 by 100 into D. अशा रीतीने आपण B च्या ठिकाणी जर व्हॅल्यू टाकली तर A is equal to 60 into 100 into B. B च्या ठिकाणी आपण B ची व्हॅल्यू टाकली 40 by 100 into C. आता C च्या ठिकाणी आपण C ची व्हॅल्यू टाकली तर 20 by 100 into D. आता आपल्याला D आणि A चे रिलेशन हवं आहे, म्हणून आपण हे आणखी सॉल्व्ह केले तर हे सगळे शून्य कॅन्सल झाल्यानंतर 6/10 into 4/10 into 2/10. आता लक्षात येतं की आपल्याला एक लक्षात येतं की इथे 20A करायचंय, म्हणून मी काय केलं 10 इकडे घेऊन गेलो आणि ह्यातला एक जो 2 होता तो एक घेऊन गेलो, म्हणजे 2 into 5 into 10, म्हणून हे 20A इकडे आले. तर 4/5 into 2/10 तसेच आणि 6D एका बाजूने घेऊन. तर आपल्याला असं विचारायचं 6D डिवायडेड बाय 20A इंटू 100 किती पर्सेंट, म्हणून इंटू 100 इज इक्वल टू आपण जर व्हॅल्यू पुट केल्यानंतर ह्या व्हॅल्यू आपण जर इकडे लिहिल्या 6D डिवायडेड बाय 20 इज इक्वल टू 5/4 इंटू 10/2. हे आपल्याला रेसिप्रोकल करावे लागेल, म्हणजे गुणाकार व्यस्त करून इंटू 100 इज इक्वल टू, आता हे भाग घालवल्यानंतर इथे 4 भाग जातो 25 येतात आणि परत 50 भागिले 2 25 येतात, म्हणून 25 गुणिले 25 बरोबर 625. अशा रीतीने आपण सॉल्व्ह केल्यानंतर पर्सेंटेजचं आणि रिलेशनचं कॉम्बिनेशन असणारं हे गणित आपण व्यवस्थितपणे सॉल्व्ह करू शकतो. आणखी एक उदाहरण घेऊया. एका निवडणुकीमध्ये 8% मतदारांनी मतदान केले नाही. याच निवडणुकीत फक्त 2च उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवारास 48% मतं मिळाली. त्याने 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर निवडणुकीत एकूण किती मतदार होते, असा प्रश्न विचारला होता MPSC 2013 मध्ये. तर आपण विचार करूया, एकूण मतदार जर 100%, एकूण मतदान जर 100% केलं, त्यातल्या 8% लोकांनी मतदान केलं नाही, म्हणजे 92% लोकांचं मतदान झालं. त्यानंतर विजेत्या उमेदवारास 48% मते मिळाली आणि पराभूत उमेदवारास किती मिळाले असतील, तर 92 वजा 48 बरोबर 44 मते मिळाली असतील. तर विजयी आणि पराभूत मतदानातील फरक म्हणजे कितीने जिंकला, तर 48 वजा 44 बरोबर 4%, म्हणजे एका संख्येचे 4% बरोबर 1100. हे आपण x% ऑफ y इज इक्वल टू x/100 इंटू y च्या उदाहरणासारखेच गणित, म्हणजे फक्त शब्दरचना वेगळी केली पण सूत्र तेच. म्हणून 4% ऑफ टोटल मतदार इज इक्वल टू 4/100 इंटू टोटल मतदार इज इक्वल टू 1100. अशा रीतीने y ची व्हॅल्यू काढली तर 1100 गुणिले 100/4 बरोबर भागाकार केल्यानंतर 27500 हे उत्तर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा बरोबर. अशा रीतीने आपण पर्सेंटेजची काही गणितं बघितली आहेत. वेद माझा चॅनलवर पर्सेंटेजच्या पुढील भागामध्ये आणखी काही एक्झाम्पलच्या सहाय्याने आम्ही पुन्हा भेटूया. विषयासंबंधी आपल्याला काही अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.